Hello and welcome to my channel. Myself Sachin sir from Vidya Mandir IIT and Medical Academy Islampur Maharashtra. In this video we are going to study the floral adaptations in the pollination. First we'll see what are the floral adaptations. What are the floral adaptations? We know that in the process of pollination the pollen grains are transferred from anther to the stigma of a same flower or another flower. And these pollen grains are transferred by means of the various pollinating agencies. We also studied the water and wind are abiotic pollinating agencies, but the animals such as birds, insects, as well as bats, that of the snails, snakes, are the various types of the biotic pollinating agencies. If the flowers are pollinated by the biotic or abiotic pollinating agencies, these flowers must show some specific characters so that those flowers can be well pollinated by the specific pollinating agencies. So the characters developed in the flowers, for suitable pollination carried out by the specific pollinating agent are called as floral adaptations. And we are going to study all such floral adaptations in the flowers, whether the flowers are pollinated by wind, whether the flowers are pollinated by water, whether they are pollinated by animals. We know that there are five different types of pollinating agencies and there are five types of the pollination depending upon the pollinating agencies. What are those? First, the anemophily. Second, hydrophily. Third one, entomophily. Fourth, ornithophily. And the last one, that is the chiropterophily. These are the various kinds of pollination depending upon the pollinating agencies. Nemka pollination ghadvun annara pollinating agent kondata ahe? Tya varun pollination che he paach major types apan sangitle. Konate? Anemophily, hydrophily, entomophily, ornithophily ani chiropterophily. Anemophily manje nemka kay? The pollination of flowers by means of air or wind is known as anemophily. The pollination of flowers by means of air or the wind is anemophily. When the pollination is carried out by water, then the concept is known as hydrophily. Pollination by water is hydrophily. The concept of pollination by insects is known as entomophily. Pollination by birds is known as ornithophily. And pollination by bats, is known as chiropterophily. The major parts types are anemophily, hydrophily, entomophily, ornithophily, chiropterophily. आणि याशिवाय अजून काही टाइप्स आपण स्टडी केले होते, जसे की पॉलिनेशन बाय एंट्स मायरमेकोफिली, पॉलिनेशन बाय स्नेल्स मॅलेकोफिली, पॉलिनेशन बाय स्नेक्स ओफिडियोफिली. परंतु ते जे टाइप्स आहेत हे थोडेसे मायनर आहेत, महत्त्वाचे जे टाइप्स आहेत हे पाच: एनिमोफिली, हायड्रोफिली, एंटोमोफिली, ऑर्निथोफिली, कायरोप्टेरोफिली. These are the major types of pollination. आणि आता या वेगवेगळ्या pollinating agents मुळे जर flower मध्ये pollination व्हायचं असेल तर त्यासाठी त्या flower मध्ये काही definite specific characters आवश्यक असतात. जर air किंवा wind मुळे pollination व्हायचं असेल तर त्यामुळे त्या flower मध्ये असे characters आहेत जेणेकरून air मुळे pollination होईल. पण हेच characters असलेल्या flower मध्ये wind water मुळे pollination होणार नाही.
किंवा बर्ड्स मुळे पॉलिनेशन होणार नाही किंवा इन्सेक्ट्स मुळे पॉलिनेशन होणार नाही. ज्या फ्लावर्स मध्ये बर्ड्स इन्सेक्ट्स पॉलिनेशन घडवून आणतात त्याच्यामध्ये विंड किंवा वॉटर पॉलिनेशन करू शकणार नाही. म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या पॉलिनेटिंग एजंटसाठी त्या फ्लावर मध्ये काही स्पेसिफिक कॅरेक्टर्स असायला पाहिजेत आणि अशा कॅरेक्टर्सना आपण म्हणतोय फ्लोरल अडॅप्टेशन्स. फ्लोरल अडॅप्टेशन्स ओके. फ्लोरल अडॅप्टेशन्स फॉर पॉलिनेशन हा कन्सेप्ट नीट पॉइंट ऑफ व्ह्यू खूप महत्वाचा आहे. इट्स व्हेरी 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 इम्पॉर्टंट बिकॉज मोस्ट ऑफ द क्वेश्चन्स आर आस्क्ड इन अर्लियर एक्झामिनेशन्स ऑन दिस पॉइंट. या पॉइंटवरती बरेचसे क्वेश्चन्स नीट एक्झामिनेशन मध्ये आपण तर विचारलेले आहेत. ते कसे विचारलेत हे मी तुम्हाला त्या त्या ठिकाणी सांगेनच. आणि याच्यामध्ये काही स्पेसिफिक कॅरेक्टर्स आहेत त्या फ्लावर्स मध्ये आणि ते तिथे लक्षात ठेवायला लागतात. लक्षात ठेवण्यासाठी बऱ्याचदा आपण कंपॅरेटिव्ह जर स्टडी केला तर आपला लर्निंग प्रोसेस जी आहे ही थोडीशी इझी होते. लर्निंग प्रोसेस इझी करण्यासाठी कंपॅरिझन हे या पॉइंटमध्ये खूप महत्वाचा क्रायटेरिया आहे. कंपॅरिझन बऱ्याचदा आपण काही ट्रिक्स युज करतो, काही ठिकाणी आपण चार्ट फॉर्म करतो, काही ठिकाणी डायग्राम वरून क्वेश्चन विचार लक्षात ठेवतो. इथं आपण कोणती ट्रिक वापरू? दॅट इज द कंपॅरिझन. कंपॅरिझन मध्ये ओबायोटिक पॉलिनेटिंग एजन्सीज मध्ये कोणते फ्लोरल अडॅप्टेशन्स आहेत आणि बायोटिक पॉलिनेटिंग एजन्सीज मध्ये फ्लोरल अडॅप्टेशन्स काय असतील असं कंपॅरिझन करता येईल. विंड मुळे होणारं पॉलिनेशन हे वॉटर मुळे होणाऱ्या पॉलिनेशन पेक्षा कसं वेगळं आहे याचा विचार आपल्याला करता येईल. तसंच बर्ड्स हे लार्ज अॅनिमल्स आहेत मात्र इन्सेक्ट्स हे स्मॉलर क्रिएचर्स असतात. बॅट्स दोज आर एरियल अॅनिमल्स, फ्लाइंग अॅनिमल्स, फ्लाइंग मॅमल्स अँड दोज आर क्वाईट लार्ज बट नॉक्चर्नल. हे रात्री क्रियाशील असतात. त्यामुळे प्रत्येक टाईप ऑफ पॉलिनेटिंग एजंट्समुळे त्या त्या फ्लावर्समुळे मध्ये असणारे कॅरेक्टर हे डिफरंट आहेत आणि हे आपल्याला कंपॅरेटिव्हली लक्षात ठेवता येतील. सो लेट अस स्टार्ट विथ दिस फ्लोरल अडॅप्टेशन्स. एज फार एज अॅनिमोफिली इज कन्सर्न, व्हॉट इज अॅनिमोफिली? वी विल रिपीट वन्स अगेन. द प्रोसेस ऑफ पॉलिनेशन ऑफ अ फ्लावर्स बाय मीन्स ऑफ विंड और एअर इज कॉल्ड एज अॅनिमोफिली. और सिम्पली द पॉलिनेशन बाय एअर और द विंड इज कॉल्ड एज अॅनिमोफिली. द फ्लावर्स पॉलिनेटेड बाय विंड, फ्लावर्स पॉलिनेटेड बाय विंड आर नोन एज अॅनिमोफिलस फ्लावर्स. अॅनिमोफिलस फ्लावर्स. द फ्लावर्स पॉलिनेटेड बाय वॉटर आर हायड्रोफिलस. द फ्लावर्स पॉलिनेटेड बाय इन्सेक्ट्स कॉल्ड एज एंटोमोफिलस फ्लावर्स. फ्लावर्स पॉलिनेटेड बाय बर्ड्स आर नोन एज ऑर्निथोफिलस फ्लावर्स. अँड द फ्लावर्स पॉलिनेटेड बाय बॅट्स सेड टू बी कायरोप्टेरोफिलस फ्लावर्स. वी कॅन वी फाउंड दॅट द फ्लावर्स पॉलिनेटेड बाय विंड और एअर अँड वॉटर दे डू नॉट रिक्वायर ब्राईट कलर, फ्रॅग्रन्स एज वेल एज द नेक्टर. इथं हे अबायोटिक पॉलिनेटिंग एजन्सीज आहेत. कोणते? विंड आणि वॉटर. त्यामुळे विंड आणि वॉटर पॉलिनेटिंग फ्लावर्स जे आहेत दे आर इनकॉन्स्पिक्युअस. या दोघांमध्ये ही कॉमन पॉइंट आहे. कोणता? फ्लावर्स आर इनकॉन्स्पिक्युअस. इनकॉन्स्पिक्युअस म्हणजे निकृष्ट, जास्त आकर्षक नाहीत, ब्राईट कलर असणारे नाहीत, लार्ज साईज्ड नाहीत. सो दे आर इनकॉन्स्पिक्युअस. द फ्लावर्स आर इनकॉन्स्पिक्युअस, निकृष्ट. दे आर विदाउट फ्रॅग्रन्स, त्याला सुवास नाही, प्लेझंट स्मेल नाही. दे आर विदाउट फ्रॅग्रन्स, विदाउट फ्रॅग्रन्स अँड द विदाउट नेक्टर. विदाउट नेक्टर हे पहिलं महत्वाचं कॅरेक्टर्स. अॅनिमोफिलस अँड हायड्रोफिलस फ्लावर्स आर इनकॉन्स्पिक्युअस, नॉट सो अट्रॅक्टिव्ह. दे आर व्हाईट कलर्ड और दे आर विदाउट फ्रॅग्रन्स अँड नेक्टर. बट दीज आर फ्लावर्स, दे आर अट्रॅक्टिव्ह, दे आर कॉन्स्पिक्युअस. दे आर कॉन्स्पिक्युअस दीज आर फ्लावर्स आर कॉन्स्पिक्युअस एज वेल एज विथ नेक्टर अँड फ्रॅग्रन्स. या फ्लावर्सना फ्रॅग्रन्स आहे, सुवास आहे, प्लेझंट स्मेल आहे,
त्यामध्ये फुल ऑफ नेक्टर असतं, विच इज अ शुगरी सिक्रिशन विच कॅन बी यूज एज अ फूड बाय इन्सेक्ट्स, बर्ड्स ऑर बॅट्स. आणि त्याच्यामध्ये या फ्लावर्समध्ये अट्रॅक्टिव्ह कलर आहे, फ्रॅग्रन्स आहे, नेक्टर आहे. सो दिस फ्लावर्स आर कॉन्स्पिक्युअस. हा पहिला महत्वाचा डिफरन्स. एनिमोफिलस किंवा हायड्रोफिलस फ्लावर्स आर इनकॉन्स्पिक्युअस विदाउट नेक्टर फ्रॅग्रन्स, बट फ्लावर्स पॉलिनेटेड बाय बायोटिक पॉलिनेटिंग एजन्सीज आर कॉन्स्पिक्युअस विथ नेक्टर अँड फ्रॅग्रन्स. नाउ एनिमोफिलस फ्लावर्स, एनिमोफिलस फ्लावर्स दे आर स्मॉल साइज्ड, दे आर स्मॉल साइज्ड फ्लावर्स आर स्मॉल साइज्ड, प्रोड्यूस्ड इन द फॉर्म ऑफ इनफ्लोरसन्स, प्रोड्यूस्ड इन द फॉर्म ऑफ इनफ्लोरसन्स. हे फ्लावर इनफ्लोरसन्सच्या फॉर्म मध्ये प्रोड्यूस होतात, म्हणजे फुलांचं क्लस्टर फॉर्म होतं. इन्फ्लोरसन्स तुम्ही स्टडी केलेला आधी 11th स्टँडर्ड मध्ये, त्याचे टाइप सुद्धा आपण बघितले, जसं की रेसिमोज इन्फ्लोरसन्स, सायमोज इन्फ्लोरसन्स, अजूनही बरेचसे टाइप्स आहेत ते त्या ठिकाणी स्टडी केलेत आपण. तर हे फ्लावर्स जे असतात हे स्मॉल साइज्ड असतात. दिस फ्लावर्स आर विदाउट फ्रॅग्रन्स, नेक्टर, दे आर इनकॉन्स्पिक्युअस अँड दे आर स्मॉल एज वेल एज व्हाइट ऑर पेल येलो कलर. एनिमोफिलस फ्लावर्स मध्ये फ्लावर हे पेल येलो कलरचे असतात. फ्लावर्स आर पेल येलो कलर्ड. ओके, अँड इफ द फ्लावर्स आर प्रोड्युस्ड इन द फॉर्म ऑफ इनफ्लोरसन्स, इनफ्लोरसन्स इज कॉम्पॅक्ट, इनफ्लोरसन्स इज कॉम्पॅक्ट, ते असं थिक असतं, कॉम्पॅक्ट असतं. छोटी छोटी फुलं त्या इन्फ्लोरसन्स मध्ये अशी गर्दीनं बसवलेली असतात, जवळ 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 लाई केलेले असतात, म्हणून ते कॉम्पॅक्ट असतं. इन्फ्लोरसन्स इज कॉम्पॅक्ट. बट हे इन्फ्लोरसन्स आहे सपोज, तर याच्यामध्ये त्याचे जे अँथर्स असतात किंवा स्टॅमेन्स असतात, द स्टॅमेन्स आर वेल एक्सपोज्ड. इव्हन द इन्फ्लोरसन्स इज कॉम्पॅक्ट, द स्टॅमेन्स आर वेल एक्सपोज्ड. ही महत्वाची प्रॉपर्टी आहे, स्टॅमेन्स आर वेल एक्सपोज्ड. हे स्टॅमेन असे एक्सपोज्ड असल्यामुळे, लांबपर्यंत असे बाहेर पसरलेले असल्यामुळे, त्याचे पोलन ग्रेन्स जे आहेत हे लार्जर एरिया मध्ये डिपॉझिट होतात, लांबपर्यंत विखुरले जातात आणि दे आर इझिली कॅरीड अवे बाय मीन्स ऑफ विंड, वाऱ्यामार्फत ते वाहवलेले जाते. ओके, नाउ इन केस ऑफ एनिमोफिलस फ्लावर्स मोस्टली द प्लांट्स आर मोनोइसियस, मोस्टली द प्लांट्स आर मोनोइसियस. मोनोइसियस प्लांट्स मीन्स व्हॉट? द प्लांट्स प्रोड्यूस युनिसेक्सुअल फ्लावर्स, प्लांट्स प्रोड्यूस युनिसेक्सुअल फ्लावर्स. मेल अँड फिमेल फ्लावर्स आर डिफरंट, मेल फ्लावर्स फिमेल फ्लावर हे डिफरंट असतात, अँड मेल अँड फिमेल फ्लावर्स आर प्रोड्यूस्ड ऑन द सेम प्लांट. एकाच प्लांट वरती मेल फ्लावर्स आणि फिमेल फ्लावर्स लोकेट केलेले आहेत. सो द प्लांट इज मोनोइसियस, अँड इन मोनोइसियस प्लांट्स मेल फ्लावर्स आर लोकेटेड ऍट द टॉप, मेल फ्लावर्स आर लोकेटेड ऍट द टॉप, बट फिमेल फ्लावर्स आर प्रोड्यूस्ड ऍट द लोअर लेवल्स. मेल फ्लावर्स आर प्रोड्यूस्ड ऍट द टॉप, बट फिमेल फ्लावर्स आर ऍट लोअर लेवल्स. म्हणजे इथं काय होतं, आपण मेज या प्लांटचं जर एक्झाम्पल घेतलं, लास्ट टाइम आपण बघितलेलं होतं हे, तर मेज प्लांट मध्ये याच्यामध्ये हे असे लीव्स असतात आणि त्याचं जे मक्याचा तुरा असतो, तो तुरा म्हणजे मेल इनफ्लोरसन्स आहे. याच्यामध्ये भरपूर छोटे छोटे फ्लावर्स आहेत आणि हे फ्लावर्स असतात मेल फ्लावर्स. मात्र याच्यामध्ये जर कोवळं कणीस असतं, हे कोवळं कणीस म्हणजे फिमेल फ्लावर्स असतात, आणि या फिमेल फ्लावरचे हे जे हेअरी आउटग्रोथ्स आहेत, मेज कॉब आणि याचे हे हेअरी आउटग्रोथ्स आहेत, दोज आर नथिंग बट द स्टाईल अँड स्टिग्मा. हे स्टिग्मा आणि स्टाईल आहेत कार्पेलचे, आणि स्टिग्मा ऑर द स्टाईल्स आर फिदर लेक. स्टिग्मा ऑर स्टाईल्स आर फिदर लाईक, हे पिसासारखे असतात पक्ष्यांच्या, फिदर लाईक. आणि हायर लेवलला मेल फ्लावर्स आहेत, मेल फ्लावर प्रोड्यूस करतात पोलन ग्रेन्स, आणि हे पोलन ग्रेन इझिली विंड मुळे किंवा ऍटोमॅटिकली या लोअर लेवलला असणाऱ्या फिमेल फ्लावर वरती डिपॉझिट होतात आणि पॉलिनेशन होतं.
म्हणून या प्लांट्स मध्ये मोनोइसिस प्लांट जर असेल तर फिमेल फ्लावर्स आर प्रेझेंट ऍट द टॉप अँड मेल फ्लावर्स आर प्रोड्यूस्ड, सॉरी मेल फ्लावर्स आर प्रोड्यूस्ड ऍट द टॉप अँड फिमेल फ्लावर्स आर प्रोड्यूस्ड ऍट लोअर लेवल्स. हे इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक आहे. इन अॅनिमोफिलस फ्लावर्स द पोलन ग्रेन्स आर प्रोड्यूस्ड इन अ लार्ज नंबर. पोलन ग्रेन्स आर प्रोड्यूस्ड इन लार्ज नंबर, भरपूर पोलन ग्रेन्स तयार होतात. दीज पोलन ग्रेन्स आर लाईट इन वेट, याचं वेट कमी असतं, दे आर लाईट इन वेट, वजन कमी आहे, सो कॅन इझिली आर कॅरीड अवे बाय विंड. अँड दीज पोलन ग्रेन्स आर स्मूथ वॉल्ड, दे आर स्मूथ वॉल्ड. आता मग अशी मी सांगितल्याप्रमाणे आपण डिफरन्स इथं स्टडी करू शकतो की या अॅनिमोफिलस फ्लावर्स मध्ये पोलन ग्रेन्स जे आहेत ते स्मूथ वॉल्ड असतात, परंतु एंटोमोफिलस मध्ये आणि ऑर्निथोफिलस मध्ये पोलन ग्रेन्स आर रफ अँड स्पायनी. इथं पोलन ग्रेन्स रफ आणि स्पायनी आहेत, इथंही पोलन ग्रेन्स रफ आणि स्पायनी असतात. अँड ऑर्निथोफिलस फ्लावर्स मध्ये पोलन ग्रेन्स हेवी आहेत, पोलन ग्रेन्स आर हेवी, परंतु इथं पोलन ग्रेन्स कसे असतात, स्मूथ वॉल्ड आणि लाईट इन वेट. लार्ज नंबर ऑफ पोलन ग्रेन्स आर प्रोड्यूस्ड. ऑर्निथोफिलस मध्ये कंपॅरेटिव्हली फ्यू पोलन ग्रेन्स आर प्रोड्यूस्ड, तुलनेनं कमी पोलन ग्रेन प्रोड्यूस होतात. ओके, इथं स्टिग्मा फिदर लाईक आहे. इन केस ऑफ एंटोमोफिलस फ्लावर्स द स्टिग्मा इज अ स्टिकी, स्टिग्मा इज अ स्टिकी. इथं स्टिग्मा स्टिकी आहे, इथं सुद्धा स्टिग्मा स्टिकी असतो या फ्लावर्स मध्ये. फ्लावर्स मध्ये स्टिग्मा स्टिकी आहे, इथं स्टिग्मा स्टिकी आहे आणि इथं स्टिग्मा फिदर लाईक आहे, असे डिफरन्सेस आपल्याला दिसतात. इन केस ऑफ हायड्रोफिलस फ्लावर्स द पोलन ग्रेन्स आर लॉन्ग निडल लाईक, हायड्रोफिली हायड्रोफिलस फ्लावर्स, वॉटरने ज्यांच्यामध्ये पॉलिनेशन होतं त्याचे जे पोलन ग्रेन्स असतात, दिस पोलन ग्रेन्स आर लॉन्ग निडल लाईक और दे आर रिबन लाईक. लॉन्ग निडल लाईक असतात किंवा रिबन लाईक असे पोलन ग्रेन्स असतात. मोस्टली दिस पोलन ग्रेन्स आर विदाऊट एक्झाइन, या पोलन ग्रेन वरती एक्झाइन नसतं, पोलन ग्रेन्स आर विदाऊट एक्झाइन. अँड पोलन ग्रेन्स दे फ्लोट ऑन द सर्फेस ऑफ वॉटर और दे मे फ्लोट इन द वॉटर कॉलम. हे पोलन ग्रेन फ्लोट होतात, पाण्यामध्ये तरंगतात, एकतर वॉटर बॉडीमध्ये पूर्णपणे तरंगतात किंवा सर्फेसला तरंगतात. जर वॉटर बॉडीमध्ये आत तरंगायचे असतील तर त्यामध्ये पोलन ग्रेनची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी वॉटर एवढी असते की वॉटरपेक्षा थोडीशी जास्त असते, आणि जर हे सर्फेसला फ्लो व्हायचे असतील तर पोलन ग्रेनची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी वॉटरपेक्षा कमी असते. महत्वाचा पॉइंट आहे, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी ऑफ द पोलन ग्रेन्स इज डिफाइंड बाय द अक्युमुलेशन ऑफ स्टार्च ग्रॅन्युल. अँड हायड्रोफिलस फ्लावर्समध्ये स्टार्च ग्रॅन्युल्स जे असतात, हे स्टार्च ग्रॅन्युल्स त्या पोलन ग्रेनची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी डिफाईन करतात, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी मेंटेन करतात. हा महत्वाचा पॉइंट आहे. आणि नीट पॉइंट ऑफ व्ह्यू एक क्वेश्चन विचारलेला होता अॅनिमोफिली मध्ये, दॅट इज अॅनिमोफिलस फ्लावर्स दे शोज ओव्हरी विथ ओनली वन ओव्हिल्स, सिंगल ओव्हरी कन्सिस्ट ऑफ सिंगल ओव्हिल, यावरती क्वेश्चन विचारलेला होता. सिंगल ओव्हरी विथ अ सिंगल ओव्हिल इज अ कॅरेक्टरिस्टिक ऑफ डॉट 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 फ्लावर्स. तर ते फ्लावर कोणते, अॅनिमोफिलस फ्लावर्स, दे आर विथ ओनली वन ओव्हिल अँड ओनली वन ओव्हरी, ओव्हरीमध्ये एकच ओव्हिल असतं, सो दे फॉर्म द ग्रेन्स आणि म्हणून हे ग्रेन फॉर्म करतं. अॅनिमोफिली इज एक्झिबिटेड बाय द ग्रासेस. आपल्याला अॅनिमोफिली कुणामध्ये दिसतं, ग्रासेस मध्ये. इट इज ऑल्सो फाउंड इन द सीरल्स सच एज मेज, व्हीट, राईस, जवार, बाजरा, असे जे सीरल्स आहेत, तृणधान्य आहेत, तर ह्या तृणधान्यांमध्ये आणि ग्रासेस गवतवर्गीय वनस्पतींमध्ये आपल्याला अॅनिमोफिली हा फिनॉमिनॉन दिसतो, म्हणजेच पॉलिनेशन विंडमुळे होतं. आणि त्याच्यामध्ये हे फ्लोरल अॅडॅप्टेशन आहेत. कोणते फ्लोरल अॅडॅप्टेशन स्टडी केले, द फ्लावर्स आर नॉट अट्रॅक्टिव्ह, दे आर इनकॉन्स्पिक्युअस, विदाउट नेक्टर अँड फ्रॅग्रन्स. अॅनिमोफिलस फ्लावर्स आर स्मॉल, व्हाईट कलर्ड और पेल येलो, प्रोड्यूस्ड इन द फॉर्म ऑफ इनफ्लोरसन्स. इनफ्लोरसन्स इज कॉम्पॅक्ट अँड प्रोड्यूस मोर एक्सपोज्ड स्टॅमन्स. स्टॅमन्स हे मोर एक्सपोज्ड आहेत. पोलन ग्रेन्स
आर प्रोड्यूस्ड इन वेरी लार्ज नंबर, पोलन ग्रेन्स आर प्रोड्यूस्ड इन वेरी लार्ज नंबर, दे आर विदाउट सॉरी दे आर विथ अ लाइट वेट एंड स्मूथ वॉल्ड. मोस्ट ऑफ एनिमोफिलस फ्लावर्स दे प्रोड्यूस वर्सटाइल एंथर्स. वर्सटाइल एंथर्स याच्यामध्ये जे एंथर्स असतात ते वर्सटाइल एंथर्स असतात. वर्सटाइल एंथर्स म्हणजे काय, ते लास्ट टाइम आपण डिस्कस केलं होतं. हा त्याचा फिलामेंट असेल आणि एंथर एंथर लोब्स आर मोर एक्सपोज्ड असे असतात. हे वर्सटाइल एंथर आहेत त्यामुळे लार्ज एरियामध्ये पोलन ग्रेन डिपॉझिट होतात. ओके, दीज आर द फ्लोरल अडॅप्टेशन फॉर एनिमोफिली. फ्लोरल अडॅप्टेशन फॉर एनिमोफिली. नाउ वी विल सी द फ्लोरल अडॅप्टेशन फॉर हायड्रोफिली. क्वेश्चन मे बी आस्क्ड विच वन ऑफ द फॉलोइंग प्लांट्स आर पॉलिनेटेड बाय विंग. कोणते प्लांट्स विंग ने पॉलिनेट होतात, कोणते फ्लावर्स विंग ने पॉलिनेट होतात. ग्रासेस अँड द सीरल्स सच एज मेज, व्हीट, राईस, जवार, बाजरा. इन विच ऑफ द फॉलोइंग प्लांट्स वर्सटाइल एंथर्स आर प्रेझेंट. वर्सटाइल एंथर्स आर प्रेझेंट इन द सीरल्स अँड ग्रासेस. विच इनफ्लोरेसन्स आर कॉम्पॅक्ट अँड प्रोड्यूस मोर एक्सपोज्ड स्टॅमन्स. दोज फ्लावर्स आर एनिमोफिलस फ्लावर्स. सिमिलरली फिदर लाइक स्टिग्मा, फिदरी स्टिग्मा फाउंड इन एनिमोफिलस फ्लावर्स. ओके, सो दीज आर द सर्टन फ्लोरल अडॅप्टेशन इन एनिमोफिली. अँड नाउ वी आर गोइंग टू स्टडी द फ्लोरल अडॅप्टेशन फॉर हायड्रोफिली. फ्लोरल अडॅप्टेशन फॉर हायड्रोफिली. वी स्टडीड अर्लियर द पॉलिनेशन बाय वॉटर इज कॉल्ड एज हायड्रोफिली अँड द फ्लावर्स पॉलिनेटेड बाय वॉटर आर कॉल्ड एज हायड्रोफिलस फ्लावर्स. द फ्लावर्स पॉलिनेटेड बाय वॉटर आर हायड्रोफिलस फ्लावर्स. हायड्रोफिलस फ्लावर्स. ओके, हायड्रोफिली इज फर्दर क्लासिफाइड इन टू टू टाइप्स. इट इज फर्दर क्लासिफाइड इन टू टू टाइप्स. वन इज द इपी हायड्रोफिली. इपी हायड्रोफिली. And second, the hypohydrophily. Hypohydrophily. Epihydrophily and hypohydrophily. The pollination which occur at the surface of water, when the pollination occurs at the surface of water, then it is called as epihydrophily. And when the pollination is carried out in the water column or at the bottom, it is called as hypohydrophily. It means above. Hydrophily, pollination by water. Pollination jar water cha surface la zala, water body cha above or surface level la zala, tar epihydrophily. And when the